आम्ही त्यांना सत्तेवर सत्ता मिळवून दिली आणि सत्ता प्राप्त झाल्यानंतर ते सगळं काही विसरून गेले. तेव्हा आता या सरकारला ठणकावून सांगायला पाहिजे की हे आता चालणार नाही. तुम्ही येत्या या सप्टेंबरपर्यंत किंवा जे काय अधिवेशन होणार असेल त्या अधिवेशनापर्यंत मराठी राजभाषा केलीच पाहिजे, नाहीतर आम्ही तुम्हाला सत्तेवरून खाली देतो. आणि हे अवघड नाही, म्हणजे त्यांना राज्यभाषा करणं तर अगदीच सोपं आहे, कारण आम्ही काही चुकीचं मागत नाही आहोत. मी माझ्या लेखामध्ये एका विचारलं यांना प्रमोद सावंतला, आम्ही मागतो ते चुकीचं आहे, तर कसं आहे ते चुकीचं तुम्ही सांगा. आमची बाजू सत्याची आहे, न्यायाची आहे. हे मराठी संपवण्याचं कारस्थान आहे. अरे जे सरकार 300 कोटी रुपयांचं बजेट एखाद्या इव्हेंटसाठी आणि मडी राखण्यासाठी करू शकतं, ते बजेट म्हणजे त्याचा थोडासा भाग जरी मराठीसाठी ओतला असता तर मराठी फुलून आली असती. परंतु ते करणं नाही, अकार्यक्षमता आहे म्हणून दाखवायचं आणि शाळा बंद पडू द्यायच्या. एकच इशारा देऊन ठेवतो, जर मराठी राजभाषा झाली नाही, हळूहळू रोमी लिपीतली कोकणी डोकं वर काढील. ते व्हायला नको असेल, आपली भारतीय संस्कृती आपल्याला टिकवायची असेल तर एक लक्षात घ्या, आजपासून आपण सगळे कार्यकर्ते आहोत. इथून पुढे प्रत्येक कार्यकर्त्यानं ही जबाबदारी घ्यायची आहे आणि या निवडणुकीपूर्वी आपल्याला मराठी राजभाषा करून दाखवायची आहे, एवढंच सांगतो. ही पणजीतली जाहीर सभा, त्यानंतर महामहिम राष्ट्रपतींना 5 लाख सह्यांचे निवेदन देण्यात येणार आहे. नियोजित भेटी काही आहेत, त्यामध्ये माननीय राज्यपाल, मंत्री विश्वजित राणे, आमदार देवैया राणे, केंद्रीय मंत्री श्रीभाऊ नाईक आणि मंत्री सुदीन ढवळीकर आणि अन्य मंत्री यांच्या भेटी घेऊन त्यांना मराठी राजभाषा का झालीच पाहिजे याविषयीचं त्यांच्यासमोर विवेचन करण्यात येईल. असा एकूण वर्षभराचा आढावा मी घेतला.